विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। गेले 6 महिने आपण सीईटीची प्रिपरेशन करतोय, म्हणजे प्युअरली सीईटीची, बरोबर आहे। त्याच्या अगोदर गेली 2 वर्ष आपण तयारी करतोयच। कशासाठी सांगा बघू? प्रत्येकाला ड्रीम कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या ड्रीममध्ये जे कॉलेज आहे ते म्हणूया आपण। बरं, ते कॉलेज का? तिथं कॅम्पस इंटरव्ह्यू परफेक्ट असतील, पॅकेजेस बेस्ट असणार आहेत, म्हणजे ॲव्हरेज पॅकेजेस अगदी 5-6 लाखापर्यंत असतील। ओके, आता कॅम्पस थ्रू सिलेक्शन झालं म्हणजे लाईफ सेट झाली, बरोबर आहे ना? सांगा बघू। या सगळ्या गोष्टींचा विचार मुलं करतात बाळांनो, आणि तसं जर विचार केला तर कॉलेजेस कुठलंही चालेल या मताचा मी आहे। शेवटी काय, आपल्याला आपलं स्किल प्रूव्ह करायचं, दाखवायचं आहे म्हणूया आपण, ठीक आहे। आणि ज्याच्याकडे ते स्किल आहे त्याला जॉब मिळणार आहे, बरोबर? म्हणजे जरी तुम्ही तुमच्या ड्रीम कॉलेजमध्ये गेला, अगदी कुठल्याही टॉपच्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये तुम्ही असाल, पण जर ते रिक्वायर्ड स्किल तुमच्याकडे नसेल तर तिथंही प्लेसमेंट होत नाहीत, बरं का? ओके, आता होतं काय बघा, की बरेचसे कॉमेंट्स मला असे होते की कॉलेजेसची नावं द्या आम्हाला। तर त्याच्याबद्दल मला सांगायचं आहे काय ते बघा स्पष्टपणे, की जेव्हा तुम्ही इंजिनिअरिंगसाठी रजिस्ट्रेशन कराल, आता गेल्या वर्षीपर्यंत तशी प्रोसिजर असायची, आता यावर्षी सगळं ऑनलाईन होणार आहे म्हणूया आपण। म्हणजे जेव्हा रजिस्ट्रेशन होईल ना, तर तेव्हा तुम्हाला एक बुकलेट मिळतं, आणि त्या बुकलेटमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या कॉलेजची नावं असतात। मी तुम्हाला सांगू का, कुणाला विचारायची पण गरज नाही आहे। ज्या कॉलेजचं एस्टॅब्लिशमेंट इयर जेवढं जुनं असेल तेवढं ते कॉलेज बेस्ट। सिरियसली लक्षात घ्या। आता सांगू का, ही COEP, VJIT म्हणूया आपण, सरदार पटेल यांचं बघा ना एस्टॅब्लिशमेंट इयर, केव्हा ही कॉलेजेस सुरू झाले, फार पूर्वी। आणि गंमत सांगू का, एक वसंतराव दादा पाटील जेव्हा मुख्यमंत्री होते ना सांगलीचे आपले, ठीक आहे, तेव्हा त्यांनी प्रायव्हेट कॉलेजेस सुरू करायला परवानगी मिळाली। म्हणजे PUPIT सांगली हे आमचं पहिलंच तसं प्रायव्हेट कॉलेज, मे बी एखाद दुसरं असू शकतं, समजून घ्या। पण त्याचबरोबर त्या म्हणजे 1980 ते 85 या दरम्यानची कॉलेजेस सुरू झाली ना, की ज्यांना आतापर्यंत अगदी 30-40 वर्ष होत आलेत, ती सुद्धा बेस्टच आहेत बाळांनो। तुमच्या लक्षात आलं का मग? म्हणजे माझ्या इथं जी लिस्ट देतोय ना मी, त्यात एखादं कॉलेज राहू पण शकतं, लक्षात घ्या। पण मी जो क्रायटेरिया तुम्हाला आता सांगितला की एस्टॅब्लिशमेंट इयर, ओके, ही महत्वाचं आहे। त्याचबरोबर नॅकची ग्रेड कोणती आहे कॉलेजला, ही पण इम्पॉर्टंट आहे। साधारण A ग्रेड असेल, A+ असेल तरी ते कॉलेज बेस्टच असणार आहे, लक्षात घ्या। पण बेस्ट कॉलेजला ॲडमिशन हवं आहे म्हणून तुमची ब्रांचला सॅक्रिफाईस करू नका। कॉम्प्युटर सायन्सला घ्यायचं आहे ना तुम्हाला, ओके, मग कॉम्प्युटर सायन्सलाच घ्या। पण CUEPत मला कॉम्प्युटर सायन्स मिळत नाही, मेटलॉजी ब्रांच मिळते। आता मेटलॉजी मला बिलकुल आवडत नाहीये, नाही, पण मला CUEPच हवं आहे ना, म्हणून मी मेटलॉजी घेतोय, चुकीचं आहे ते। बर, असं प्लॅनिंग पण असतं बऱ्याच मुलांचं, काय की चला फर्स्ट इयरला घेऊया मेटलॉजी, नेक्स्ट इयर चेंज करता येतं। नेक्स्ट इयरला ब्रांच चेंज करणं एवढं सोपं नाही आहे, मग तेवढी रिस्क कशाला घ्यायची? ओके, म्हणजे तुमच्या लक्षात आल्या गोष्टी। आता मी तुम्हाला एक कॉलेज एक्सप्लेन करतो। साहजिक आहे, फर्स्ट कॉलेज असणार आहे COEP, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे। अगदी आता होतं काय बघा, 2 नंबरला मी इथं VJTI लिहिलंय। हे 2 कॉलेजमध्ये मुलांचा प्रॉब्लेम होतो, प्रश्न विचारतात कोणतं बेस्ट आहे, मी तर म्हणेन दोन्हीही बेस्ट आहेत, दोन्हीही इक्विव्हॅलंट आहेत। पण एक पॉईंट सांगू का, हे पुण्यात आहे ना हे मुंबईत आहेत, खूप फरक आहे, लक्षात घ्या। मुंबईत जे राहणं म्हणतो ना, हॉस्टेल्स वगैरे आहे का सोय तिथं त्या कॉलेजला, प्रत्येकाला हॉस्टेल मिळणार आहे का? मग मुंबईत बाहेर फ्लॅटमध्ये रूम घेऊन ते राहणं इतकं पॉसिबल आहे का? किती खर्चिक आहे याचा विचार पण केला पाहिजे। तसे दोन्ही कॉलेजेस बेस्टच आहेत। तिथं हायेस्ट पॅकेज हे 30 लाखपेक्षा जास्त आहे, लक्षात घ्या, दोन्ही कॉलेजेसमध्ये। आणि ॲव्हरेज पॅकेजेस तर मी म्हणतो 6 ते 7 लाखापर्यंत आहेत। ओके, पण माझा भाऊ जेव्हा COEPमध्ये होता तेव्हा मी त्याला सजेस्ट केलं होतं की आपल्याला कुठल्याही कॅम्पसचा इंटरव्ह्यू, कॅम्पस थ्रू सिलेक्ट व्हायचं नाही आहे। त्याच्यावर आम्ही कोण डिपेंड नव्हतो, ओके, त्याला पुढं शिकलं पाहिजे या मताचा मी होतो। ओके, तुमच्या लक्षात येत आहे? म्हणजे त्यांना पुढं गेटची एक्झाम द्यावी, MTech करावं या मताचा आम्ही होतो, पण नाही, तो कॅम्पस थ्रू सिलेक्ट झाला। पण नंतर त्याच्या पण ते लक्षात आलं अगदी 2-3 वर्षांनी की आपण कॉम्पिटिटिव्ह एक्झाम द्यायला हव्या होत्या। माझ्या लक्षात आलं तुमच्या, अरे तुम्ही, म्हणजे माझं म्हणणं काय बघा, की फक्त BE कंप्लीट करून नाही फायदा असं मला वाटतं, बरं का। हायर एज्युकेशन पुन्हा घेतलंच पाहिजे, आलं लक्षात? आता नेक्स्ट मी तुम्हाला सांगू का, इथं हे कॉलेज राहिलं होतं माझ्याकडून लिहायला, बरं का, ICT मुंबई।
ज्यांना केमिकल इंजिनिअरिंग करायचं आहे ना त्यांच्यासाठी ते ड्रीम कॉलेज आहे, लक्षात घ्या. सिरियसली त्यांचं टार्गेटच ते असलं पाहिजे. ओके, बरं, आता कॉलेजेसची नावं खूप आहेत. आता गंमत बघा, मला काय सांगायचं आहे की हे 3-4 कॉलेज तर मी तर सरदार पटेल कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अंधेरी, बरोबर आहे. सरदार पटेल कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कदाचित 2 कॉलेजेस पण असतील, कदाचित दोन्हीही अंधेरीला असतील, एक ईस्टला असेल एक वेस्टला असेल. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की तो ऑप्शन फॉर्म भरताना कॉलेजचं नाव नसतं लिहायचं, कोड लिहायचा असतो, लक्षात घ्या. तो परफेक्ट लिहावा लागेल. TFWS मधून ट्राय करत असाल तर TFWS कोड वेगळा असतो, तो लिहावा लागेल. तिथं गडबड नको. आता गंमत बघा, एवढे कॉलेज झाल्यानंतर मी 4 नंबरला लिहिले वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगली. ओके, पण थांबा ना, इथं कुठलं कॉलेज आहे? PICT. हे वरती पाहिजे. म्हणजे मी काय तुम्हाला अशी रँक वाईज दिलं नाहीये की चला याच क्रमानं ऑप्शन फॉर्म भरा, नाही. कॉम्प्युटर सायन्ससाठी PICT बेस्ट आहे. तुम्हाला गंमत सांगू का, माझे जास्तीत जास्त विद्यार्थी या कॉलेजेसमध्ये आहेत. म्हणजे सह्याद्री क्लासेस साताऱ्यामध्ये मी जे रन करतो ना, आमचे जास्तीत जास्त विद्यार्थी या कॉलेजमध्ये आहेत. नेक्स्ट जास्तीत जास्त विद्यार्थी विद्या प्रतिष्ठानमध्ये आहेत, बारामती. मला खूप तो कॅम्पस आवडतो. तुम्ही विद्या प्रतिष्ठान बारामतीला जर कधी व्हिजिट दिली ना, लक्षात घ्या, तुमच्या असं लक्षात येईल की असं वाटतं क्षणभर की आपण आपल्या देशातच नाही आहे, इतकं छान. आता थांबा, तिथं जाऊन 5-6 वर्ष झालेत मला, बरं का, पण तरी पण मला गॅरंटी आहे की तो तसाच असेल कॅम्पस. म्हणजे ग्रीनरी आहे, सगळ्या बिल्डिंग्स बेस्ट आहेत, हॉस्टेल बेस्ट, कॅन्टीन सगळं मेस वगैरे अगदी परफेक्ट आहे. आणि माझे जास्तीत जास्त विद्यार्थी हे TKIT मध्ये पण आहेत आणि PVPIT मध्ये सुद्धा आहेत. मग TKIT वारणानगर, ICT केमिकल इंजिनिअरिंग वारणानगर सुद्धा बेस्ट आहे. आता 2 वर्षापूर्वी माझ्याच क्लासचा टॉपर होता अनिकेत जाधव, तो तिथंच आहे. ओके, त्याला ठीक आहे इथं नाही मिळालं, पण वारणानगरला त्याला मिळालं TFWS मधून, TKIT तात्यासाहेब कोरे इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. मग तुमच्या लक्षात आलंय की क्रम. आता गंमत बघा, वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अगदी बेस्ट कॉलेज आहे, तिथला सुद्धा प्लेसमेंट छान आहे, जास्तीत जास्त मुलं सिलेक्ट होतात. आणि गंमत तुम्हाला सांगू का, हे जे कॉलेजेस आहेत ना जिथं प्लेसमेंट छान होतात, हे जे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत ना, अरे तिथं स्टुडंट पण बेस्टच येणार ना. मग ती कॉम्पिटिशन आलीच. ओके, त्यातून कसं असतं माहिती आहे का, त्यात फायदाच होतो, लक्षात घ्या. मग वालचंद आहे, VIT तुम्हाला माहिती आहे. आता VITची एक ब्रांच कोंढवाला पण आहे, बरं का, VIIT कोंढवा, ती सुद्धा बेस्टच आहे. ओके, गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कराड. आता माझे वडील तिथं होते, त्यांनी डिप्लोमा केला होता त्या काळात, लक्षात घ्या. किंवा माझे तुम्हाला सांगायचं काय की कराड कॉलेजमधून किंवा वालचंदमधून इंजिनिअरिंग केलंय ना, हे एक वेगळंच स्टेटस असतं, लक्षात घ्या, किंवा वेगळीच प्रतिष्ठा असते, लक्षात घ्या. समजते मी काय सांगतोय ते? ओके, ह्याच्याबद्दल मी सांगितलं. तर PVG पुणे विद्यार्थीगृह, हे पण प्रायव्हेट जरी असलं ना कॉलेज तरी बेस्ट आहे. ओके, MIT कोथरूड. आता MIT म्हणलं की सगळ्यांच्या डोक्यात फक्त फीज येते MITची. अरे बाप रे, 3 लाख ॲव्हरेज फी आहे एका वर्षाची, 3 लाख. पण मला काय म्हणायचं आहे बरं का, की त्यांचे काय प्रोग्राम आहेत, त्यांचं नावच आहे WPU वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी. मग तिथल्या काही सेमिस्टर किंवा तिथे एक्झाम पॅटर्नच त्यांचा वेगळा आहे. ओके, तिथं मेडिटेशन वगैरे काय बऱ्याचशा कोर्सेस चालतात, लक्षात घ्या. ते मेडिटेशन म्हणलं की मला खूप आवडतं, बरं का. पण फीज महत्त्वाचं आहे, ते अफोर्डेबल तुम्हाला होणार आहे का याचा पण विचार केला पाहिजे. लोणेरी म्हणजे बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल युनिव्हर्सिटी. ओके, तिथं पेट्रोकेमिकल सारखी ब्रांच आहे. आणि तुम्हाला सांगू का, आता पेट्रोकेमिकल तिथेही माझा स्टुडंट होते किंवा भरपूर स्टुडंट होते, त्यातला एक त्यानं पेट्रोकेमिकल इंजिनिअरिंग कंप्लीट केलं. मग आज तो म्हणजे ठीक आहे, पहिला तो सौदी अरेबियाला होता, पॅकेजेस खूप छान असतात. त्याच्यानंतर तो कझाकिस्तान का उझबेकिस्तान, लक्षात घ्या, तिथं. ओके, आणि थोडक्यात म्हणजे हे सुद्धा बेस्ट कॉलेज आहे. ठीक आहे, नेक्स्ट कॉलेजेसमध्ये लक्षात घ्या की सिंहगड. आता होतं काय बघा, ही जे सिंहगड, काशीबाई नवले, माझा एक मित्र तिथं जॉब करतो, लक्षात घ्या. ओके, बेस्ट कॉलेज आहेत. इथं अगोदर 4-5 वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती की डोनेशन्स प्रचंड घेतले जात होते. सध्यात काही इश्यूजमुळे तिथं ॲडमिशन्स होत नाही आहेत. ओके, पण कॉलेजेस बेस्ट आहेत, फक्त तुम्हाला चौकशी करून. ओके, तुमच्या काही शंका असतील तिथं फोन करून म्हणण्यापेक्षा प्रत्यक्ष भेट देऊन सगळ्या गोष्टी क्लिअर करून त्या ठिकाणी पण ॲडमिशन घ्यायला काही हरकत नाही आहे, पण क्लिअर करून.
गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अवसारी. ओके, तसं हे पुण्यातलंच आहे म्हणूया आपण, पण खूप आउटसाईडला आहे. अवसारी आउटसाईडला आहे म्हणूया आपण, ठीक आहे. त्यामुळे बरेचशी मुलं टाळतात किंवा ते अगदी खेडेगावात असल्यासारखं आहे ना, त्यामुळे बऱ्याच जणांना ते नको असतं. बऱ्याच जणांना पुण्यातच पाहिजे कॉलेज, हे मला माहिती आहे, लक्षात घ्या. ओके, जाऊ दे. AISSM. ओके, समजून घ्या, छत्रपती शिवाजी असं त्यांनी लिहायला पाहिजे होतं, लक्षात घ्या. काल पण चुकून मी शिवाजी युनिव्हर्सिटी असं बोललो, बऱ्याच जणांनी कॉमेंटमध्ये म्हणलं तसं म्हणू नका म्हणून, ते मला माझी चूक मान्य आहे, लक्षात घ्या. आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणलंच पाहिजे, पण ठीक आहे. AISSM. ओके, शिवाजीनगरला अगदी मला असं वाटतं हे कॉलेज COEPच्या जवळच आहे बरं का, आणि वन ऑफ द बेस्ट कॉलेज आहे. ओके, आता ह्याच्याबद्दल बोलून झालं. मॉडर्न कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग प्रायव्हेट असलं तरी बेस्ट आहे. ओके, DY पाटील, तुम्हाला माहिती आहे DY पाटील तुम्ही बघा. DY पाटील 2-3 कॉलेजेस आहे, त्यातलं कुठलं चांगलं आहे बघा. एक तरी कॉलेज नक्की त्यातलं चांगलं आहेच. हे कॉलेजचं नाव मी का लिहिलं तुम्हाला सांगतो. मराठवाडा मित्र मंडळ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कर्वेनगर, कारण माझा स्टुडंट तिथं होता, त्याच्याकडून मला रिपोर्ट्स खूप चांगले मिळालेत. इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन त्यांना केलं, जी ब्रांच टाळली जाते किंवा जिला महत्त्व दिलं जात नाही किंवा काही प्रॉब्लेम्स असतील म्हणून आपण, पण त्याची 30 ब्रांच होती. आज त्याची स्वतःची फर्म आहे. ओके, त्याचा स्वतःचा बिझनेस आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून मी ते कॉलेज या लिस्टमध्ये घेतलेलं आहे. आता वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, पण सोलापूर, सांगलीला पण आणि सोलापूर, याला जर मी स्टार करतो, तुम्ही चेक करा, तिथं ना जैन मायनॉरिटीसाठी भरपूर जागा रिझर्व आहेत. मग तुम्ही जर जैन कॅटेगरीमध्ये असाल तर ते कॉलेजमध्ये भरपूर जागा आहेत, म्हणजे तुमच्यासाठी बेस्ट ठरू शकतं. तसं ते सगळ्यांसाठी बेस्ट आहे. आता ह्या कॉलेजचं नाव काय घेतलं ते पण सांगतो. माझी अगदी एक क्लोज रिलेटिव्ह, ओके, साताऱ्यातील, त्यांची मुलगी तिथं होती आणि आज ती ऑस्ट्रेलियामध्ये आहे. तिथून म्हणजे इथं ती शिकायला होते म्हणूया आपण, आणि तिच्याकडून तिला पण बघा, म्हणजे मी काय करतोय, सगळ्यांना विचारतोय कॉलेजबद्दल बरं का, लक्षात घ्या, आणि मगच इथं फळ्यावर लिहिलंय. आता मेन पॉईंट काय बघा, पहिली गोष्ट, याच्यात भरपूर कॉलेजेसची नावं नाही आहेत बाळांनो. बरं, या कॉलेजमध्ये ॲडमिशनचा एक क्रायटेरिया तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमची स्टेट रँक बघा किती आहे. बघा, कॅटेगरी वाईज रँक वेगळी असते, युनिव्हर्सिटी वाईज रँक वेगळी असते, लक्षात घ्या. मग ते कॅटेगरी आणि युनिव्हर्सिटी असं असेल तर काही वेळेस रँक खूपच कमी असते, म्हणजे 67, 68, पण नाही, आपल्याला स्टेट आणि ती पण जनरल कॅटेगरीमधून रँक किती आहे ते बघायचं आहे. पहिले ते जे 2-3 कॉलेजेस आहेत ना, तुमची रँक 1000 पर्यंत पाहिजे, म्हणजे 1 to 1000 अशी रँक असेल तर हे टॉपचे 3-4 कॉलेजेस, अगदी 1500 पर्यंत रँक असेल तरी मिळायला काय हरकत नाही आहे. पण सगळ्यांना पाहिजे कॉम्प्युटर सायन्स, मग अशा वेळेस त्याचं मेरिट जास्त लागणार आहे, ह्याची पण जाणीव ठेवली पाहिजे. म्हणजे हे सगळे कॉलेजेस ना बऱ्यापैकी, आता PICT नाही, PCCOE मला म्हणायचं होतं, मग अगदी 5000 पर्यंत रँक असेल तरी तुम्हाला अगदी TFWS मिळू शकतं, आणि हे सुद्धा बेस्टच कॉलेज आहे. आता पुण्यात बरं का बाळांनो भरपूर कॉलेजेस आहेत. मी तुम्हाला क्लिअरली सांगू का, आपलं PUPIT आहेच, ट्रिनिटी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का ते झील कॉलेज आहे, किंवा भरपूर आहेत बरं का, अगदी लिस्ट एवढी मोठी आहे ना, प्रचंड. ओके, मग आता कसं होतं आहे बघा, तुम्हाला कॉलेजेसची नावं तर बऱ्यापैकी मी सांगितलेत, ठीक आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके, तुमच्या शॉर्ट लिस्टमध्ये ही कॉलेजेस असू देत बऱ्यापैकी, पण त्याचबरोबर आणखीन कॉलेजेस पण ॲड करा. ओके, क्रायटेरिया मी तुम्हाला सांगितलेला आहे, परत एकदा एक्सप्लेन करेन तुम्हाला मी काय, की तुम्हाला एस्टॅब्लिशमेंट इयर, त्याची ग्रेड, या गोष्टींचा विचार, आणि थोडंसं ना काय करायला लागेल, विजिट द्यावी लागेल, किंवा त्या कॉलेजमध्ये तुमचे कोण आहे का रिलेटिव्ह किंवा कुठला फ्रेंडचा फ्रेंड, तिथे चौकशी केली पाहिजे. पण मी एक क्लिअरली आणखी सांगतो बघा, शेवटच्या 1 मिनिटात, प्रत्येक इंजिनिअरिंग करणाऱ्या मुलांना असं वाटतं की अरे हे माझं कॉलेज नाही चांगलं, मला ह्याच्यापेक्षा बेस्ट कॉलेज मिळू शकलं असतं. ओके, हे तुमच्या बाबतीत पण होऊ शकतं की तुम्हाला ठीक आहे, अगदी काय म्हणूया PICT मिळालं तर काय काय वाटेल, असलं PICT नको, मला COEP पाहिजे होतं. त्यामुळे ह्या गोष्टीचा जास्त विचार करू नका असं मला म्हणायचं आहे. तुमच्या लिस्ट तुम्ही भरणार आहे, तुम्हाला जे कॉलेजमध्ये चालू शकेल, म्हणजे इथं मिळालं तर काय हरकत नाही, अशीच कॉलेजेसची नावं टाका तुम्ही. आलं का लक्षात? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की नाही, अभ्यासाला तर सुरुवात करा. ओके, म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंगची प्रिपरेशन थोडीफार करायला सुरुवात केली तरी हरकत नाही. 3 तारखेपासून आपला क्रॅश कोर्स सुरू होतोय.
ओके. आणि ॲडमिशन आम्हाला 2-4 दिवसात क्लोज करावे लागतील, लक्षात घ्या, कारण भरपूर ॲडमिशन्स इथं सुद्धा झालेलीच आहेत. तुमचा सहकार्य किंवा तुमचं काय म्हणूया आपण, माझ्यावरचा विश्वास प्रचंड आहे, लक्षात घ्या. आणि त्याचप्रमाणे माझं काम असणार आहे. क्रॅश कोर्समध्ये मॅथ्स पूर्ण करायचं मला, लक्षात घ्या. म्हणजे तो एक सब्जेक्ट तुमचा क्लिअर होऊन जाईल, काय भीतीच राहणार नाही. आणि त्याचबरोबर बाकीच्या सब्जेक्टचा सिलेबस, काही इम्पॉर्टंट टॉपिकसुद्धा मी कव्हर करणार आहे. ठीक आहे. मग तुम्हाला नंबर माहितीच आहे, 7756886462. या नंबरवर सकाळी 11 नंतर तुम्ही नुसतं मेसेज करा. भरपूर मेसेज येत आहेत, लक्षात घ्या. तुमचा मेसेज आला की लगेच रिटर्न कॉल होईल असं नाही, थोडा वेळ लागेल. थोडा वेळ द्या आम्हाला, आम्ही तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू. ठीक आहे. मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.